मी आजच्या या क्षणी एवढंच सांगेन की डॉक्टर चंद्रकांत शेट्टी आणि बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली, छावा ही मूवी ही छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आहे आणि ती मूवी लोकांना टॅक्स फ्री करून पाहायला मिळायला पाहिजे, विशेष करून आपल्या भावी पिढीसाठी की त्यांचं चारित्र्य आणि ते धर्मवीर का होते. तर त्यांना धर्मवीर फक्त आजपर्यंत हिंदुस्थानमधल्या एकाच राजाला धर्मवीर राजे म्हटलेले आहेत, ते म्हणजे संभाजी राजे. संभाजी राजांना जेव्हा औरंगजेबाने पकडलं आणि त्यावेळी त्यांची एक एक साल काढून त्यांना मारत होते, नख काढून मारत होते, हात कापून मारत होते, पाय कापून मारत होते, शेवटी त्यांची जीभ कापली. त्या अगोदर म्हणजे हा 21 दिवस असा प्रकार चालला होता आणि या दिवसामध्ये प्रत्येक वेळी त्यांना सांगत होते, आम्ही तुम्हाला जिवंत सोडतो, फक्त एकच करा की तुम्ही तुमचं धर्म परिवर्तन करा, की तुम्ही तुमचं धर्म परिवर्तन करा. अरे शेवटपर्यंत ह्या माणसाने सांगितलं, जीव गेला तर 72 पण मी धर्म परिवर्तन कधी करणार नाही. ही छत्रपती संभाजी महाराजांची राणी. म्हणून आपल्या धर्मासाठी जगणं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि आपल्या धर्मासाठी वेळ आला तर मरणं कसं हे धर्मवीर संभाजी राजाने शिकवलं. हे आहे धर्मवीर संभाजी राजांची कहाणी. म्हणून हा छावा फिल्म उद्यापासून गोमंतकातील लोकांना टॅक्स फ्री पासून पाहायला मिळेल याची घोषणा आजच्या या बिचोलीच्या पदस्पर्श पावन झालेल्या भूमीमध्ये करताना मलाही आनंद वाटतो.